नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे आकाश आणि आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण बघणार आहे 5 सिंपल मोबाईल फोटोग्राफी टिप्स आणि ट्रिक्स जे की तुम्ही तुमच्या घरी ट्राय करू शकता आणि तुमच्या स्वतःच्या मोबाईल फोनने शूट करू शकता. तर कोणताही वेळ वाया न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूया. आपल्या पहिल्या फोटोग्राफी ट्रिकसाठी आपल्याला सिंपली एका बल्बची गरज आहे आणि आपला जो फोन आहे तो कोणत्या पण एका जागेवर आपण सेट करून घ्यायचा आहे जिथून तो अजिबात हलणार नाही. आणि काही अशा प्रकारचं असं आपण सेटअप केलंय, मॉडेलला थोड्या उंच जागेवर आपण उभं केलेलं आहे. आणि सिंपली आता आपल्याला काय करायचंय, आपल्या मोबाईल फोनचा कॅमेरा ऑन करायचा आहे, त्यासमोर बल्ब घ्यायचा आहे आणि बल्बचा फोटो क्लिक करायचा आहे. बल्बचा फोटो क्लिक झाल्यानंतर सिंपली तिथून तो बल्ब काढून टाकायचा आहे. लक्षात ठेवा, आपला कॅमेरा हलता कामा नाही. नंतर मॉडेलवर फोकस करून अजून एक आपण फोटो क्लिक केले तर आपला फोटो झालेला आहे क्लिक. आणि नंतर आपण पिक्सआर्टमध्ये जाऊन तो बल्बवाला फोटो आहे तो आपण ओपन करून घ्यायचा आहे. आणि नंतर ॲड इमेजेसमध्ये जाऊन जो मॉडेलचा आपण फोटो घेतला होता तो ओपन करायचा आहे आणि दोन फोटोला मर्ज करून घ्यायचं आहे. तर आपले दोन्ही फोटो झालेले मर्ज. आता इथून आपण सेव्ह करूयात आणि लाईटरूममध्ये फायनल रिटच केल्यानंतर आपला फोटो काहीसा असा बघायला भेटेल. तुम्हाला हा फोटो कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्या दुसऱ्या फोटोग्राफी ट्रिकसाठी आपल्याला खलबत्त्याची गरज आहे, म्हणजे आपल्या गावाकडचा मिक्सर. तर खलबत्त्याला कॅमेरा समोर ठेवलं आहे आणि मागच्या फोटोसारखाच असा काहीसा आपला सेटअप आहे. तर आपल्या मोबाईल फोनचा कॅमेरा आपण ओपन केला आहे आणि सिम्पली अशा प्रकारे फोटो क्लिक करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आपला फोटो झालेला आहे क्लिक आणि फोटो बघायला खूपच रिअल वाटतोय. आपल्या तिसऱ्या फोटोग्राफी ट्रिकसाठी आपण ज्या माचिसच्या काड्यापेट्या वापरतो ना घरामध्ये, तर त्या माचिसच्या 4 ते 5 काड्यापेट्या आपण घेतलेल्या आहेत आणि कॅमेरासमोर काही टेबल टाईपमध्ये आपण त्या मांडून घेतलेल्या आहेत आणि आपला मॉडेल थोडा उंच जागेवर जाऊन बसलेले आहेत. काही अशा प्रकारे आपण त्या माचिसच्या काड्या मांडून घेतलेल्या आहेत आणि आपण हा फोटो एकदम लो अँगलने क्लिक करणार आहे, जेणेकरून वाटेल की जो आपला मॉडेल आहे तो त्या माचिसच्या काड्यांवरती बसून ध्यान लावतोय किंवा योगा करतोय. तर बरोबर ह्या अँगलने आपण फोटो क्लिक करून घ्यायचा. तर आपला फोटो झालेला आहे क्लिक आणि लाईटरूममध्ये रिटच केल्यानंतर तुम्हाला काहीसा असा रिझल्ट बघायला भेटेल. आपल्या चौथ्या फोटोग्राफी ट्रिकसाठी सिंपली आपल्याला व्हाईट ड्रॉइंग पेपर असतो ना तो लागेल आणि व्हाईट ड्रॉइंग पेपरला आपण स्क्वेअर शेपमध्ये काही अशा प्रकारे कापून घ्यायचे, कट करून घ्यायचे. ब्लेडच्या मदतीने किंवा कैचीच्या मदतीने आपण त्याला कट करून घेणार आहोत. तर कट करून आपण अशा 2 फ्रेम रेडी केलेल्या आहेत आणि ह्या फ्रेमचा वापर करून आता आपण फोटो क्लिक करणार आहे. आणि आपण जे स्क्वेअर बनवलेत ना त्याला आपण पोलरॉइड फ्रेम असंही म्हणतो. तर चला फोटोला क्लिक करूयात. आपला फोटो झालेला आहे क्लिक आणि फोटो क्लिक झाल्यानंतर काहीसा असा रिझल्ट आपल्याला बघायला भेटेल. आपल्या शेवटच्या फोटोग्राफी ट्रिकसाठी आपल्याला काही पत्त्यांची गरज आहे आणि काही अशा प्रकारचं सेटअप आपण पत्त्यांनी करून घ्यायचंय आणि सिंपली आपल्या मोबाईल फोनचा कॅमेरा ऑन करून फोटो क्लिक करून घ्यायचा आहे. आपला फोटो झालेला आहे क्लिक आणि तुम्हाला काहीसा असा फोटो बघायला भेटेल. तर मित्रांनो, कशा वाटल्या आजच्या 5 मोबाईल फोटोग्राफी ट्रिक? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर अँड कीप क्लिकिंग.